तर काँग्रेसमधील अंतर्गत वादावर आता टीका केली जाते। ही काँग्रेसमधील वादाची सुरुवात आहे। काँग्रेसमध्ये गटातटाचं राजकारण आहे असं नवनाथ बन यांनी म्हटलंय। चंद्रपुरातील वडेट्टीवार धानोरकर वादावरून नवनाथ बन यांनी टीका केलेली आहे। काँग्रेसच्या ठिकऱ्या पडल्याशिवाय राहणार नाहीत असंही नवनाथ बन यांनी म्हटलंय। प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4 जहागिरी आहेत। नाना पटोले वेगळे वागतात, विजय वडेट्टीवार वेगळे वागतात, प्रतिभाताई धानोरकरांचं वेगळंच अडचण आहे। अशा पद्धतीने मुंबईमध्ये देखील आपण बघितलं, वर्षाताईंचं तोंड वेगळीकडे असतं, भाई जगतापांचं तोंड वेगळीकडे असतं। अशा पद्धतीनं गटातटाचं राजकारण करण्याची परंपरा काँग्रेसची सातत्यानं आहे। काँग्रेसच्या ठिकऱ्या पडल्याशिवाय राहणार नाहीत। चंद्रपुरामध्ये ही सुरुवात आहे। महाराष्ट्रात इतर ठिकाणी देखील काँग्रेसच्या ठिकऱ्या पडतील आणि काँग्रेसची गळती लागलेली होती, त्या गळतीचं प्रमाण आणखी वाढल्याशिवाय राहणार नाही।